मुलांनी खूप रिक्वेस्ट केली की मम्मी घरी एकदा तरी रगडापुरी बनव ना, तर मी त्यांची रिक्वेस्ट म्हणून मी घरी मस्तपैकी अशी रगडापुरी बनवली होती। खूप छान चवदार झालेली होती, अगदी ठेलेवाल्याकडे मिळते ना तशीच एकदम छान चवीची रगडापुरी झाली होती। असे पदार्थ बाहेर खायला गेले तर खूप महाग पडतात आणि इथं जर घरात जर बनवले तर आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये खाता येतात। तर हे पांढरे वाटाणे रात्रभर भिजत ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये 4 बटाटे त्याची सालं काढून मधनं तुकडे करून मी याच्यामध्ये घातलेले आहे। चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून याला मीडियम गॅस फ्लेमवर मी 5 ते 6 शिट्ट्या करण्यासाठी ठेवून दिलेला आहे। आता लिंबाचा गोळा एवढा चिंच मी घेतलेली आहे, छोट्या लिंबाच्या गोळा एवढी, आणि नंतर मग मी त्याला पाण्यामध्ये भिजत ठेवलं आणि त्यातला चौथा तो काढून घेतला, चिंचेचं पाणी घेतलं आणि जेवढी चिंच घ्याल त्याच्या दुपटीने मी याच्यामध्ये गुळ घातलेला आहे, म्हणजे अर्धा कप इथं गुळ घातले, 1 चमचा प्लेन लाल मिरची पावडर घातली, हवं तर तुम्ही याच्यामध्ये अजून चाट मसाला घालू शकता आणि हे गॅसवर मी उकळवायला ठेवलं। मस्त दाटसर अशा आपण चिंचेचं पाणी इथं करणार आहोत। आता इथं बघा मी पुदिना लावलेला आहे, फ्रेश असा पुदिना मी कुंडीतला काढून घेणार आहे, कारण आपल्याला मस्त अशी हिरवी चटणी या रगडापुरीसाठी बनवायची आहे। तर मस्त असा पुदिना मी इथं हा काढून घेतला आणि भरपूर कोथिंबीर घातली, थोडा पुदिना घातला, हे दोन्ही मस्त आधी स्वच्छ धुवून घेतलं, थोडे आल्याचे तुकडे घातले आणि मस्त अशा थोड्या तिखट मिरच्या आणि थोडी कमी तिखट मिरच्या, अशा म्हणजे 2 तिखट आणि 2 कमी तिखट अशा 4 मिरच्या मी इथे वापरल्या। मस्त अशी तिखटसर आपल्याला हिरवी चटणी करायची आहे। थोडं चवीपुरतं मीठ घातलं, थोडं पाणी घातलं आणि ही चटणी आहे ती मिक्सरला फिरवून घेतली। आता इकडे बघा चिंचगुळाचं पाणी जे आहे ते आपलं आटलेलं आहे, मस्त अशी चिंचगुळाची इथं चटणी तयार झालेली आहे। जसजशी थंड होईल तर तशी ती दाटसर होत जाईल। तर इथं कुकर पण आपला गार झालेला आहे। तर मस्त असे वाटाणे छान अगदी शिजलेले आहेत बघा, आणि बटाटे पण असे भरपूर असे वाटाणे चांगले जास्त शिजवून घ्यायचे, म्हणजे असं मस्त त्याचा रगडा तयार होतो। आणि हे स्मॅशरने स्मॅश करून घेतलेला आहे। तर हा सुका रगडा इथं तयार झाला। आता आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं याच्यामध्ये ॲड करायचं आहे, थोडंसं मीठ घातलं आहे चवीपुरतं आणि हे पुन्हा मी मिक्स करून घेतलं। जेवढा पातळ रगडा पाहिजे तेवढं आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे। 1 चमचा चाट मसाला आणि 1 चमचा धणा जिरा पावडर घातलेली आहे, चव खूप छान येते आणि मस्त असं हे छान एकत्र करून घेतलं आणि नंतर मग 1 मोठा चमचा तेल गरम करून त्याच्यामध्ये प्लेन लाल मिरची पावडर 1 चमचा घातली आणि त्याचा तडका मी या रगड्याला दिलेला आहे। हा असा तडका दिला तर रगड्याची टेस्ट आहे ना ती अजून खूप छान येते। तर मस्त असं ते छान अगदी एकत्र करून घेतलं, म्हणजे इथं आपला हा रगडा तयार झालेला आहे। हा पण जसजसा थंड होईल ना तसा दाटसर होत जाईल। तर छान असा रगडा तयार झालेला आहे। आता पुऱ्या मी विकतच आणलेल्या आहेत, तर पुऱ्या अशा मधनं फोडून घ्यायच्या आणि प्लेटमध्ये अरेंज करून घ्यायच्या। आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे, रगडा तयार झालेला आहे आणि आपली गोड चटणी पण तयार झालेली आहे। आता पुऱ्यांमध्ये रगडा जो आहे तो भरून घ्यायचा, त्याच्यावरती हिरवी चटणी घालायची आणि नंतर मग ह्याच्यावरती गोड चटणी घालायची आहे। या सगळ्यांची क्वांटिटी आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायची आहे। गोड चटणी पण इथं घातलेली आहे। गोड चटणीमुळे हा जी रगडापुरी आहे ना ती खूप छान लागते। आणि नंतर मग वरती अजून थोडा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, थोडासा टोमॅटो पण मी इथं वापरलेला आहे। अजून ह्याच्यावरती हवं तर तुम्ही ह्याच्यावरती चाट मसाला किंवा आमचूर पावडर असं सगळं अजून वरती घालू शकता। आणि हा पिवळा शेव आहे, नायलॉन शेव, तर त्याची क्वांटिटी मात्र जास्त ठेवायची, भरपूर असा नायलॉन शेव याच्यावरती घालायचा आणि मस्त अशी ही रगडापुरी इथं तयार झालेली आहे। माझ्या दिशेला ही लगेच खायची होती, पण मी शूट पूर्ण होईपर्यंत त्याला काही खाऊ दिली नाही। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की